आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. मी आत्ताच सर्व उपोषणकर्त्यांशी काही वेळापूर्वी चर्चा केली आणि विषय पूर्णपणे जाणून घेतला. मुळात ही भालचंद्र महाराज संस्थान कमिटी ही सर्वसाधारण माझ्यापर्यंत जी माहिती पोचली की 18 सदस्य डायरेक्ट संचालक आहेत आणि ह्या समितीने 50 नवीन सभासद संस्थानाला करून घेण्याचे ठरले. मुळात ह्या 50 सदस्यांपैकी कणकवली अनेक समाज, सर्वसामान्य माणूस, अनेक समाज, पुरुषांच्या खांद्याला लावून महिला सुद्धा या संस्थानाच्या वेगवेगळ्या परमपूज्य भालचंद्र महाराजांच्या सर्व कार्यक्रमाला उपस्थित असतात. आपल्या घरातली कामं वगैरे सोडून, खास करून महिला असतील किंवा अनेक वेगवेगळ्या समाजातील लोक असतील, सामान्य माणसांपासून अगदी लहान मोठ्यापर्यंत, आणि हे कार्यक्रम यशस्वी करताना दिसतात. आपण ते पाहत आलोय. मात्र सभासद म्हणजे संख्या वाढवताना संस्थांची संचालक मंडळाने ह्या कणकवलीमध्ये सर्व समाजाचं योगदान आहे. विशेषतः मराठा असतील, वैश्य असतील, तेली समाज असेल, देवांग समाज असेल आणि लिंगायत समाज असेल आणि इतर समाज, या समाजाचं योगदान आहे. मात्र संपूर्ण 50 सदस्यांमध्ये काही समाजाला यांनी कुठच्याही प्रकारचं स्थान दिलेलं नाही आणि याकरता हे उपोषणाला जे बसलेले आहेत यांच्याबद्दल वेगवेगळ्या अफवा पसरवण्याचं काम सुद्धा माझ्या कानावर दोन दिवसापासून आलेलं आहे. मात्र ह्या उपोषणकर्त्यांनी ह्या संस्थानाला 8 दिवसापूर्वी माझ्या माहितीप्रमाणे उपोषणाची नोटीस दिली आणि ह्या नोटिशीला निदान यांच्याबरोबर एक चर्चा करण्याचं औदार्य सुद्धा संस्थानाच्या समितीने घेतलेलं नाही. इव्हन मला आत्ता समजलं की आज इथे हे उपोषणकर्ते बसलेले असताना सुद्धा संस्थानाच्या सभासदांनी आपल्या ऑफिसमध्ये पत्रकार परिषद घेतली. त्याऐवजी यांच्याशी जर चर्चा केली असती आणि त्याच्यातून तोडगा काढण्याचा किंवा काही आश्वासित दिलं असतं तर ही भालचंद्र महाराजांच्या पुण्यभूमीत यांच्या संस्थानाच्या संचालकांच्या मनमानी कारभाराच्या विरोधात ह्या कार्यकर्त्यांना बसायची वेळ आली नसती. मात्र अशा प्रकारची परमपूज्य भालचंद्र महाराजांच्या नावाचा वापर करून संस्था चालक ही अशा पद्धतीची जर कारभार किंवा मनमानी करत असतील आणि बऱ्याच समाजाला डावलण्याचा प्रयत्न करत असतील, मला तर असं समजलंय की घरातल्या लहान पोरांना सुद्धा आपल्या केलंय, पण समाजातल्या सर्वसामान्य माणसांना किंवा भालचंद्र महाराजांच्या कार्यक्रमाला योगदान देणाऱ्यांना सुद्धा केलं नाही. एकही महिला सदस्य सुद्धा नाही, लिंगायत समाजाचा नाही, तेली समाजाचा नाही, गोष्टी समाजाचा नाही किंवा अदर नाही. तर ह्यामध्ये हा मनमानी कारभार चालता कामा नये. भालचंद्र महाराज सर्व समाजाचे, सर्वसामान्य माणसाचे आहेत, महिलांचे आहेत, सर्व मंडळींचे आहेत. इथे महिलांना सुद्धा संधी मिळाली पाहिजे आणि सर्व समाजातील काही तुम्हाला दोन घ्या, काय हरकत नाही, तुमचे 10 ठेवा, काही प्रॉब्लेम नाही. पण प्रत्येक समाजाला जर त्याच्यात सामावून घेतलं तर सर्व समाज एकमेकाच्या खांद्याला लावून, पुरुषांबरोबर महिला सुद्धा आणि सर्व समाज हे भालचंद्र बाबांचं कार्य पुढे सर्व एकत्र मिळून आनंदाने पुढे नेतील. तेव्हा मला संचालक मंडळाला विनंती आहे की आपला बाजूला ठेवा. तुम्ही असं समजू नका की बाईला जे आहे पण तुमच्या हातात अधिकार आहे. मात्र ते सर्व बाईला जाणतात, सर्वांना उपविधी माहीत आहे. पण ह्या प्रकारचं जर एकदा हे प्रकरण जास्तीत जास्त लवकरात लवकर मिटवावं, याच्यातून मार्ग काढावा, जेणेकरून तुमच्या अशा वागण्याने
आमच्या सर्व कणकवलीकरांचं आराध्य दैवत म्हणजे जे श्रद्धास्थान आहे भालचंद्र महाराज, अनेक लाखो भक्त आहेत, यांच्या भावनेला कुठेतरी ठेच लागताना या बाबतीतलं पाऊल संचालक मंडळाने लवकरात लवकर घ्यावं एवढं मी त्यांना आवाहन करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.